आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. मुंबईत देखील गणेश जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. प्रभादेवी येथील जागृत श्री सिद्धिविनायक मंदिर पालखी सोहळा नेत्रदीपक ठरला. गणेश भक्तांची मांदियाळी, ढोल ताशांचा गजर हे वातावरण मंत्रमुग्ध करणारे ठरलं. यावेळी अभिनेते आदेश बांदेकर यांची हजेरी लक्षवेधी ठरली. दरम्यान मनसेच्या वतीने गणेश जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.